केंद्रीय मंत्री मोदी सुधा मानले विकासा काम कृषि महाप्रयत्न आम्मी क्या करते सागरी महामार्ग यी हाथ उप मुख्यमंत्री अजित दादा ने घोषित किया है। 4,500 कोटी रुपये का हा महत्वाकांक्षी सागरी महामार्ग निश्चित अपने भागर तालुक्यात पलिक जयगढ़ परिसर आगे प्रचंड अरे वरे वो रत्नागिरी कर मार्गे अपने जैतापुर खाड़ीत तो पलिक दिल्लीपर्यंत ज्यादा जा रहा है। शेवटी हा महत्वाचार सागरी महामार्ग झाला की स्वाभाविकपणा जस मालवण वेंगुर्ला परिसरा मे पर्यटक येऊ शकतात गणपति पूर्ण परिसरा मे आज ही गुवाहाटी के परिसरा मे तेपेक्षा जास्ती पर्यटक अपने हा सागरी महामार्ग अपने कोकणा प्रयत्न हा पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आहे। राष्ट्रीय महामार्ग जो गुवाहाटी पासून चिपळूण चिपळूण मार्गे करा या रस्त्याची झालेली दुरुस्ती निघालेलं काम पुलाचं रखडलेलं बांधकाम याची गंभीर नोंद मी घेतलेली आहे। संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची काल उपस्थिती सुद्धा केली आणि ऑक्टोबरच्या अखेरचे फायदा ऑक्टोबरमध्ये अधिकारी वर्गाच्या सोबत आहेत। ही सगळी कामं वेळेवर कशी होती ठेकेदारांनी विलंब केला असेल तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही सूचित करणार आहोत। पण हा महत्त्वाचा दळणवळणाचा रस्ता हा पूर्ण कसा होईल या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी खबरदारी घेतली जाणार आहे। काही CRZ-चे प्रश्न निघाले आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा MCZ-च्या प्रमुखांच्या जो आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत। त्याचबरोबर इतर पर्यटनांच्या वृद्धीसाठी इथल्या पर्यटन संस्था दापोलीच्या परिसरातील असतील यांचा सुद्धा चर्चा करत त्याच्यातला मार्ग कसं काढता येईल याचाही प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये होईल। काही सहकाऱ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं आहे की इथे कोविड केअर सेंटर नाही किंवा अन्य तत्सम इतर सुविधा नाही। मी आत्ता प्रवासामध्ये असताना जिल्हाधिकाऱ्यांच्या जवळसुद्धा बोलणार आहे आणि मग या कोविड केअर सेंटर त्याची उभारणी करण्याची असेल किंवा इतर कोविडच्या संकटाचा मुकाबला करत असताना गुहागर तालुक्यातल्या काही आरोग्यविषयक उणेवा असतील कमतरता असतील त्या बाबतीमध्ये सुद्धा राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची आज उद्या परवा भेट घेऊन त्या संदर्भातली सुद्धा उचित असलेली कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल। आज आपण या ठिकाणी सगळे पत्रकार मित्र उपस्थित राहिला आपल्याला मी धन्यवाद देतो। माझ्या दौऱ्याबाबतचा हेतू मी आपल्याकडे विशेष केला आहे आपल्यालाही काय विचार असेल तर आपण मोठेपणाने विचारावं अशा आपल्याला विनंती। तर राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून राज्यातलं मंदिरं ओपन न केल्याबद्दल तुम्ही हिंदुवाद विसरलात का अशी आठवण करून दिली आहे काय सांगाल? एक तर राज्यपाल महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांना काय पत्र लिहिलं आहे याची खरंच माहिती नाही। मी ते पत्र वाचलं आहे या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी राज्य सरकारच्या वतीने काय भूमिका मांडली याची माझ्याकडे माहिती नाही कारण कालपासून मी ग्रामीण भागाच्या आरोग्य खात्यातील पत्र केव्हा झालं ते मला माहीत नाही। पण एक बाब आपण सांगता येते की ज्यामध्ये जर का असेल की मंदिरं का उद्घाटित केली नाही किंवा धार्मिक स्थळाच्या उद्घाटित का असेल एक तर देशभरातला लॉकडाऊनचा निर्णय भारत सरकारने घेतला आणि राज्याने तो पाळला गेला पाहिजे अशी दंडकी भारत सरकारने घेतली। त्याचबरोबर राज्य आपापल्या राज्यांतील करोनाची स्थिती लक्षात घेत राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या उपाययोजना करू शकतात हे सुद्धा त्या ठिकाणी ठरवलं झालं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये संघराज्याची कल्पना दिली त्यामुळे राज्य केंद्र यांचे स्वतंत्र अधिकार राज्य आणि केंद्र यांनी समन्वय करायचं काम या सगळ्या गोष्टी घटनेमध्ये त्या ठिकाणी स्पष्ट आहे। देशपातळीवरती कुठेही धार्मिक स्थळं उघडण्याच्या वतीमध्ये निर्णय त्या ठिकाणी केंद्र सरकारने केल्याचं ऐकिलात नाही। आपल्या राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अत्यंत संयमाने कोविडची ही स्थिती हाताळत आहे।
आपण पाहिलं तर मुंबई हे जगातील एक आर्थिक बाजारपेठ असलेलं केंद्र आहे, आपल्या राज्याची राजधानी आहे, आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे. त्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रामध्ये रुग्णांचं प्रमाण जे वाढलेलं होतं त्यावेळेला जी भूमिका मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, अजितदादा पवार, बाळासाहेब थोरात यांच्या मंत्रिमंडळाने जी घेतली त्याच्यामुळे कोरोनासारख्या या महामारीच्या संकटात आपल्याला मोठ्या प्रमाणावरच्या जीवितहानीपासून आणि मोठ्या प्रमाणावरच्या प्रादुर्भावापासून रोखण्यामध्ये नक्कीच यश त्याकडे मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मग गणपतीचा उत्सव असेल, नवरात्राचा असेल, मधल्या कालावधीमध्ये रमजानची ईद आलेली असेल, पारसी नववर्ष असेल, ख्रिश्चन धर्माच्या वक्तमध्ये असेल, महावीर जयंतीचा उत्सव असेल, हे सगळे उत्सव आणि मग आंबेडकरी चळवळीचे काही इतर उत्सव या सगळ्यांच्या वक्तीमध्ये एक समान धोरण राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. मी त्यांनी घेतलेल्या या संबंध हे शिथिल करण्याच्या वक्तीमध्ये जी भूमिका मुख्यमंत्र्यांच्या संयमाने घेतली त्याच्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. पण राज्यपाल महोदयाने नेमकं काय पत्रव्यवहार केला आहे, त्यांनी काय भावना व्यक्त केला जे घटनात पोपद आहे, ते मी त्या विषयावरती मी त्या ठिकाणी भाषण करू इच्छितो. सीआरझेडचा जो प्रश्न आहे त्याच्याबाबत आत्ता तुम्ही जो विषय बोलणार आहात एम सी जेड एम एच्या अधिकाऱ्यांजवळ, तर हे सगळं ठीक आहे, पण आत्ता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एम सी जेड एम एची जिल्हा समितीच नाही आहे आणि ती समिती नसल्यामुळे इथे ज्याला नवीन घर बांधायचं आहे गुहागरमध्ये असेल किंवा सागरी किनाऱ्यावर कुठे रत्नागिरी जिल्ह्यात, तर त्याला ते बांधण्यासाठी मुंबईपर्यंत खेपा घालायला लागतात. तर ही समिती इथे स्थापन व्हावी, जिल्हा समिती की ज्यांच्या मार्फत या परवानग्या इथल्या घर बांधणीला किंवा सामान्य लोकांना मिळाव्यात, तर हा एक विषय तुमच्यापर्यंत ठेवला आहे. एक तर असं आहे की आपण सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की या संदर्भामध्ये जिल्हास्तरीय कमिटी असते, या बाबतीमध्ये सुद्धा उद्या परवानगी मुंबईत आहे, ती मुख्यमंत्र्यांशी चर्चा करेल, अधिकाऱ्यांसोबत चर्चा करेल. नगरविकास विभागाचे मंत्री आज अजूनही ते कोविडमधून मुक्त झाले आहेत, परंतु अजून त्यांनी कामाला सुरुवात केली नाही. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे आहेत, या सगळ्यांच्यातून चर्चा करून रत्नागिरीची ही जी समिती आहे ती येत्या 8-15 दिवसामध्ये गठीत करण्याची शोधून खासदारांचा प्रयत्न नक्की आहे. मगाशी तुम्ही असं म्हटलं की रमेश राव तर आता परत एकदा आले, ते उत्साहाने काम करणार आहेत, पण गुहागरचे जे नगराध्यक्ष आहेत तर ते नगराध्यक्ष तुमचे जुने सहकारी आहेत, तर त्यांचा राष्ट्रवादीमधला पक्षप्रवेश आणि असं काही चर्चा खूप सुरू आहेत, पण नेमकं काय आहे? मला असं वाटतं की त्यांच्या संदर्भातला निर्णय त्यांच्या मनामध्ये राजकीयदृष्ट्या काय आहे ते योग्य वेळी तुम्हाला सांगतो. योग्य वेळी अचूक निर्णय घेणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची खासियत असल्यामुळे योग्य वेळेला सामंजस्यातून या संदर्भातला निर्णय पक्ष सरचिटीच्या माध्यमातून घोषित केला जाईल.